पक्षाचे अबू आझमी साहेब काही वेळातच येतील। काँग्रेसचे सुद्धा मान्यवर नेते माननीय नानाभाऊ पटोले आणि विजयभाऊ वडेट्टीवार यांचं सुद्धा आगमन काही वेळातच या ठिकाणी होईल। तत्पूर्वी एक बाहेरचे जे सुरक्षा रक्षक आणि पोलीस आहेत त्यांना माझी विनंती आहे की आघाडीचे जे कार्यकर्ते पदाधिकारी बाहेर आहेत त्यांचे पासेस आता करण्याची आवश्यकता नाही आहे। जे बाहेर उपस्थित असलेले पदाधिकाऱ्यांनी वरच्या बाल्कनीमध्ये जाऊन बसायचं आहे। मी आदरणीय मान्यवर नेत्यांना भारत मातेची प्रतिमा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी आहे, शाहू महाराज आहेत, ज्योतिराव फुले आहेत, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे आणि त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा सुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे। पवार साहेब, उद्धव साहेब, बाळासाहेब, मी आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी भारत मातेच्या प्रतिमेला फुलं अर्पण करावीत, पुष्पांजली अर्पण करावी। भारत मातेच्या प्रतिमेबरोबर भारताचं संविधान हे सुद्धा त्याचं सुद्धा पूजन सर्व मान्यवर नेते मंडळी करतील। सर्व मान्यवर नेत्यांना विनंती आहे की सर्वांनी एक जोरदार घोषणा द्यायची आहे। छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी। धन्यवाद। सर्वांनी खाली बसायचं आहे। काँग्रेसचे आदरणीय नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वच इंडिया आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या मान्यवर नेत्यांचं आम्ही स्वागत करतोय। सर्वांनी जिथे आहात तिथे बसून घ्या। ज्यांना जागा इथे नसेल त्यांनी बाल्कनीमध्ये जाऊन बसायचं आहे। व्यासपीठावर उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीच्या सर्वच मान्यवर नेत्यांचं स्वागत करण्याची विनंती या विभागातील शिवसेनेचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, त्याचबरोबर वर्षाताई गायकवाड, काँग्रेस एनसीपीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करायचं आहे। एकच पुष्पहार आहे आणि त्या एकाच पुष्पहारामध्ये महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आणि मान्यवर नेते यांना गुंफायचं आहे आणि सर्वांचा निर्धार आहे की चला लढूया आणि जिंकूया महाराष्ट्र। थोडं मागे राहा कार्यकर्त्यांनी, फोटो व्यवस्थित। धन्यवाद। कालच भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा आपण साजरा केलेला आहे।
आणि त्यानंतर आज षण्मुखानंद सभागृहामध्ये महाविकास आघाडीच्या मान्यवर नेत्यांचे विचार आपल्याला सर्वांना ऐकायचे आहेत. साहजिकच आहे, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका येतात, त्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी बाणा नेमका काय आहे ते दिल्लीश्वरांना दाखवण्याचं काम आपण सर्वांनी केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करत असताना मान्यवर नेत्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. आणि मुंबईसहित महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत महाविकास आघाडीचे, त्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि आजचा मेळावा हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची उद्याची दिशा आणि त्या दिशेने चालण्यासाठी जो सन्मार्ग पत्करायचा आहे, मार्ग पत्करायचा आहे, त्याचं मार्गदर्शन आज मान्यवर नेत्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आज उपस्थित राहत असतानाच ह्या मेळाव्याच्या निमित्त एक उद्घाटनपर आणि स्वागतपर भाषण करण्याची विनंती मी सर्वप्रथम शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना करतोय. आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या महाविकास आघाडीच्या लढवय्या कार्यकर्ते बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, बऱ्याच दिवसांपासून आपल्या तिन्ही पक्षाचे आणि सोबत जे आणखी मित्र पक्ष आहेत यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एकत्र बैठक घेण्याचं एक ठरत होतं, मुहूर्त लागत नव्हता. आज तो योग जुळून आला. चांगला मुहूर्त आहे. कालच स्वातंत्र्य दिन आपण साजरा केलेला आहे आणि आजपासून पुढच्या लढाईची सुरुवात आपण करतो आहोत. येता येता बातमी आहे, मी पाहिली, निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेते. माझं तर मत आहे त्यांनी आज महाराष्ट्राची निवडणूकच जाहीर करून टाकावी. आमची तयारी आहे. तयारी आहे बोलायला खूप सोपं आहे, पण वाटते तेवढी लढाई काही सोपी नाहीये. आपण लोकसभा तर शत्रूला पाणी पाजलंच आहे, मी राजकीय शत्रू म्हणतोय. लोकसभेची निवडणूक ही संविधानाच्या रक्षणाची लढाई होती, लोकशाहीच्या रक्षणाची लढाई होती. जरा खाली बसून घ्या ना कॅमेरावाले. राहू दे, त्यांना पण राहू द्या, कारण त्यांच्यामुळे आपण संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात आपले विचार पोहोचवतो आहोत. ठीक आहे, जरा बसून घ्या. आताची लढाई ही महाराष्ट्र धर्म रक्षणाची आहे. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची ही लढाई आहे. जे महाराष्ट्र लुटायला आलेले आहेत, मध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांसमोर बोललो होतो की लढाई लढायची तर कशी लढायची, अशी जिद्द पाहिजे, एक तर तू राहशील ना तर मी राहीन, या जिद्दीने लढाई लढली पाहिजे. फक्त हे तू राहशील किंवा मी राहीन हे आपल्या तिघात किंवा आपल्या मित्रपक्षात नको. नाहीतर काँग्रेस राष्ट्रवादीला बोलते, राष्ट्रवादी आम्हाला बोलते, आम्ही आणखीन कोणाला बोलते, एक तर तू राहशील ना तर मी राहीन. नाही, आपण मिळून जे महाराष्ट्र लुटायला आले त्यांना आपण विचारतोय प्रश्न आणि त्यांना सांगतोय की एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, होऊन जाऊ दे. आता या सगळ्या आघाड्या वगैरे सगळ्या होत्यात, आपली तर पहिल्यापासून आहेच.
सरकारला आता जाग आली की आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आता ते डुबक्या मारून बघतात की पवित्र होता येईल का. मग रक्षाबंधनामध्ये ते स्वतःचे फोटो छापतायत, सगळीकडे स्वतःचेच फोटो छापतायत. तुम्हाला जे काय आज मी बोलवलेलं आहे, आम्ही सगळ्यांनी बोलवलेलं आहे, पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या त्या तुम्हाला करायच्या आहेत. आम्ही तर आहोतच. पहिल्या प्रथम आपण सर्वांनी एक शपथ घेतली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत मी किंवा महाराष्ट्राचं हित, माझ्यापेक्षा महाराष्ट्राचं हित आम्ही जपू. मला उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी चालेल, पण यांना खाली खेचू. आणि साहजिकच आहे, आपल्यात काड्या घालणारी लोक आहेत, युतीमध्ये बसलेत. त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा. उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल, या जाहीर करा. कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाहीये. ज्या क्षणी मी मुख्यमंत्रीपद सोडलं ते पुन्हा जे काही लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत, माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय. आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती, ती यापुढे सुद्धा होणार नाही. महाराष्ट्राला झोकवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो. ह्या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची, गाडून टाकू आम्ही त्याला. त्याच्यामुळे हे जे काय चाललंय, मुख्यमंत्री कोण होणार करा, आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा. आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर. मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू, काय करायचं ते आम्ही नाही. पण आणखीन पुढचा धोका सांगतो. जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे, त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो. कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे. मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका. त्याच्यानंतर आणखीन ज्या काही घोटाळे बरेच आहेत. मी आज थोडं काय विचार केला की पहिल्या प्रथम ही बैठक होते, मुंबईत होते, यजमान पद स्वीकारूया आणि जरा ओपनिंग बॅट्समनची भूमिका बजावूया आपण. ओपनिंग बॅट्समनचं कसं असतं की चांगला स्कोर केला तर केला, नाही तर विकेट फेकायची आणि मॅच एन्जॉय करायची. बाकीचे प्लेयर खेळणारे आहेतच, त्यांची बॅटिंग बघू. तर त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यात आणखीन एक योजना त्यांनी काढली, हा सुद्धा एक घोटाळा आहे. आणि तुम्हाला मग कळेल की मी नेमकं काय म्हणतोय, तुम्हाला काय करायचंय, मी काय करायचं, हे तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे की मी काय करायचं. त्यांनी आणखीन एक जी काही घोषणा केलेली आहे, 50,000 दूत आले ना तुमच्या कानावर, काय योजना दूत, म्हणजे सरकारच्या योजना या घरोघरी पोहोचवण्यासाठी 50,000 दूत हे यांचेच चेले चपाटे असतात. 50,000 दूतांना 10,000 रुपये पर मंथ, म्हणजे लाडक्या बहिणीला 1,500 रुपये. आणि यांना पोचवायचं नाही, ते आपल्याला पोचवायचं, पण यांच्या योजना पोचवणाऱ्याला 10,000 रुपये. मग त्या दूतांची खोटी नावं दिली जातील, त्याच्यातनं पैसा ओरबाडला जाईल. आणि हा सगळा घोळ जो आहे, हा सगळा जो गोंधळ आहे, हा पुढे चालू ठेवायचा. ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत मोदी रथ, मोदी सरकार गावागावात अडवले. मोदी सरकार की भारत सरकार? आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नकोय, आज सुद्धा नकोय. आणि हा जो काय पैसा आहे तो यांच्या खिशातला नाहीये, हा जनतेचा पैसा आहे. आणि त्या जनतेच्या पैशाची लूट तुम्ही तुमच्या घोटाळेबाज योजनांची जाहिरातबाजी करण्यामध्ये करता आहात. हा घोटाळा आहे. मग ते दूत म्हणून जर का
पैसे देऊन गावात फिरणार असतील तर तुम्ही जे सगळे बसलेले आहात ते कोण आहात तुम्ही? तुम्ही आपल्या महाविकास आघाडीचे दूत बनू शकत नाही? गावागावामध्ये जाऊन आपण केलेली चांगली कामं 2.5 वर्षामध्ये जी आपण चांगली कामं केली ती सुद्धा लोकांना सांगितली पाहिजे. मग करोनातलं काम असेल, शिवभोजन असेल, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल, अनेक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत सगळ्या. या सगळ्या गोष्टी जसं ते एक थापेबाजी करणार आहेत, अहो आम्हाला तर 2.5 वर्ष आम्ही भोगली, त्याच्यानंतर आता 2.5 वर्ष तुम्हीच बसलात तिकडे. मग 2.5 वर्षामध्ये जे काय केलं ते खरं खोटं सरकार म्हणून हे सांगतात, काही जनता म्हणून सांगेल तुम्ही काय केलं होतं आणि आम्ही काय केलं होतं. आणि म्हणून मी शिवसैनिकांना एक मागे कार्यक्रम दिला होता. जसं 2014 साली चाय पे चर्चा ही जी काय मोदींनी एक वापरली होती टूम, माझं म्हणणं आहे की आता होऊन जाऊ दे चर्चा, होऊन जाऊ दे चर्चा. तुम्ही काय केलं आणि आम्ही काय केलं. नुसतं तू नालायक आहेस म्हणून मी लायक होत नाही, आम्ही काय केलंय हे सुद्धा त्यांना सांगावं लागेल. आणि निवडणूक लांबवण्याचा जो काय त्यांचा जो खटाटोप चाललाय, महापालिका निवडणुका घेतच नाहीयेत. विधानसभा सुद्धा आता म्हणतायत की एखाद महिना पुढे ढकलतील. हे कशासाठी? तर आपण केलेली कामं ही लोकांना विसरायला लावायची. आपण जे काय करोनामध्ये काम केलं, आपण जे काय सगळं शिवभोजन आता चालू आहे की नाही कल्पना नाही, पण 10 रुपयामध्ये आणि करोना काळामध्ये 5 रुपयात शिवभोजन गरिबांना आपण दिलं, करून दाखवलं, करून दाखवलं आपण. पण ते विसरायला लावायचं आणि स्वतःच्या न केलेल्या योजना थापा मारायच्या त्याच्यात. आता तर अशी माहिती मिळते की घोषणा केल्यात लाडकी बहीण, पैसे कुठून आणायचे? न्यायालय त्यांना फटकारतंय की इकडे नुकसान भरपाई द्यायला पैसे नाहीत, लाडक्या बहिणीची योजना आम्ही थांबवू का? आणि मग सगळेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणाचं काय, कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही, चिडचिड चालले. अनेक जे IAS ऑफिसर आहेत ते मला सांगते की साहेब लवकर या, तुम्ही लवकर या. म्हणजे यांची जी काय दडपशाही चाललेली आहे, दमदाटी चाललेली आहे. आणि आपले मिंदे सांगतात की मी चांगलं सांगतोय तोपर्यंत ऐका, नाही तर दुसरं रूप दाखवावं लागेल. अरे तुमचं रूप दुसरं काय आहे हे सुद्धा लोकांमध्ये पोहोचवण्याचं काम परत तुमचं आहे. बरोबर तुम्ही मुद्द्याला हात घातलात. कारण यांचं खरं रूप जे आहे गद्दार. सरकार पाडायला 50 खोके, लाडक्या बहिणीला 1500 रुपये. आणि मोदींनी म्हटलं होतं 15 लाख तुमच्या अकाउंटमध्ये येतील, तर 15 लाखाचे 1500 का झाले? 15 लाख का झाले? पण एकूण राजकारण जे चाललेलं आहे, काल स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपले सरन्यायाधीश ज्यांच्यावरती आमचा विश्वास आहे, न्यायदेवतेवरती विश्वास आहे, शिवसेनेबाबतचा निर्णय, राष्ट्रवादीचा बरोबरचा निर्णय त्या 50-60 वर्षात नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही, मला खात्री आहे. याच्यात चुकीचं काय बोललो मी? नाही, कारण आपण जर सांगितलं की लवकरची तारीख द्या, ते सांगतात तुम्ही आमच्यावरती आम्हाला आदेश नाही द्यायचा. मग आम्ही हात जोडून उभे आहोत, या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी आम्हाला नक्की न्याय देवता पावल्याशिवाय राहणार नाही. पण त्यांनी काल एक पत्रकारांशी बोलताना मी बातमीच आणली मुद्दामून, एवढीच बातमी, खरं अख्खं भाषण मी काय पाहिलेलं नाही, पण त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की बांगलादेशमुळे स्वातंत्र्याचे महत्व अधोरेखित. बांगलादेशमुळे, ज्या बांगलादेशला आपल्या हिंदुस्थानने स्वतंत्र केला, त्या बांगलादेशामुळे आपल्या देशाचं स्वातंत्र्य जर का अधोरेखित होणार असेल तर आपण कशाला या देशात जन्माला आलो? कोणत्या पदावरती आपण बसलो आहोत? दुसऱ्या देशात काय झालंय? अरे बांगलादेशामुळे स्वातंत्र्य अधोरेखित झालं असेल, महत्व अधोरेखित झालं असेल, तर तिथे जी काय हुकुमशाही होती, दडपशाही होती, तिच्या विरुद्ध जनता रस्त्यावरती उतरली, पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, सरन्यायाधीशांना सुद्धा राजीनामा द्यावा लागला. ही लोकशाही बांगलादेशातली तुम्हाला मान्य आहे, परवडणार आहे? आणि स्वातंत्र्याचं महत्व जर का जाणून घ्यायचं असेल तर भूतकाळात डोकावं लागेल. हे आपले चंद्रचूडजी बोलतात ह्या बातमीनुसार. मी माझ्या मनातलं किंवा मी त्यांचं भाषण प्रत्यक्ष पाहिलं नाही, ऐकलं नाही, पण भूतकाळात डोकावं लागेल. चंद्रचूड साहेब मान्य आहे, पण आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही जेव्हा भूतकाळात डोकावतो ना, तेव्हा आम्हाला रामशास्त्री प्रभूने दिसतात. रामशास्त्री प्रभूने राघोबा दादाला या प्रायश्चित्ताला, या जे काय पाप आहे, हा जो गुन्हा आहे, त्याला देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरं शिक्षा होऊ शकत नाही, हे सांगणारे रामशास्त्री प्रभूने आमच्या भूतकाळात लपलेले आहेत.
आणि आपण सुद्धा कधीतरी भूत होणार आहोत, म्हणजे भूतकाळात जाणार आहोत. आजचा जो वर्तमान काळ आहे तो उद्याचा भूतकाळ आहे. मग त्यावेळेला आणखीन कुठे काही घडलं, मग देशाचं स्वातंत्र्य त्याचं महत्व कळण्यासाठी भूतकाळात डोकावं लागलं, तर मग आम्ही राजकारणी म्हणून काय करतो आणि चंद्रचूड साहेब तुम्ही सुद्धा या देशाचे सरन्यायाधीश म्हणून काय केलं हे त्यावेळेच्या भूतकाळामध्ये नमूद झालेलं असेल, हे नमूद झालेलं असेल. आज जी का आम्ही लढाई लढतो आहोत ही लोकशाहीचीच लढाई आहे, स्वातंत्र्याचीच आहे. ज्या पद्धतीने हिंदू मुसलमान आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा समाजामध्ये हे जे काय आगी लावतायत. आता काय झालं, गेल्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने भरभरून मतदान केलं, बौद्धांनी केलं, सगळ्यांनी केलं, हिंदूंनी तर केलंच, मराठी माणसांनी केलं. पण मुसलमानांनी मतदान का केलं? उद्धव ठाकरे बरोबर मुस्लिम का आले? मी हिंदुत्व सोडलं. पण करोना काळामध्ये जे काय आपल्या सरकारने काम केलं, हे नालायक आपले महायुतीतले आपले विरोधक जे आपणच त्यांना मोठं केलं ते विसरले. पण ज्यांना आपण वाचवलं ते मुस्लिम असो बौद्ध असो ते नाही विसरू शकले. सीए एनआरसीच्या वेळेला सुद्धा जे काम आपण केलं, एक भयभीत वातावरण झालं होतं सगळं. आता काय करणार? इथल्या लोकांना हाकलून देणार. मी महाविकास आघाडीच्या तर्फे मुख्यमंत्री म्हणून सगळ्यांना सांगितलं होतं की मी एक सुद्धा असं पाऊल केंद्राला उचलायला देणार नाही. जे या देशाचे नागरिक आहेत आणि जे देशावरती प्रेम करतात त्यांना मी इथून जाऊ देणार नाही. म्हणून मुस्लिम आमच्या सोबत आले. काल मोदीजी तुम्ही जे बोललात की सेक्युलर संविधान, सेक्युलर नागरिक संहिता, म्हणजे तुम्ही काय हिंदुत्व सोडलं? हिंदुत्व न मानणाऱ्या चंद्रबाबूच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात, नितीश बरोबर बसलात, मग तुम्ही हिंदुत्व नाही सोडलं? मग उगाच आपल्यामध्ये आगी लावण्यासाठी म्हणून तुम्ही ते वक्फ बोर्डाचं बिल का आणलं? बरं आणलं तर आणलं, हिम्मत होती तर बहुमत तुमच्याकडे असताना मंजूर का नाही करून दाखवलं? तुम्ही मंजूर का नाही करून दाखवलं? नोटबंदी तुम्ही आम्हाला विचारून केली होती, आम्ही तुमच्या सोबत होतो. पण सगळे मंत्री, कॅबिनेट मंत्री असं म्हटलं जातं की त्यांना लॉक करून मोदी बाबा एकटे टीव्हीवरती गेले आणि आज रात 12 बजे लोकांना वाटलं 12 बजे काय होणार देव जाणे, नोटबंदी. मग आज बहुमत तुमच्याकडे असताना हे विधेयक मांडण्याचं नाटक हे थेर का केलं तुम्ही? शिवसेनेचे खासदार उपस्थित नव्हते. अरे नव्हते, कारण मी स्वतः दिल्लीत होतो, माझे सगळे खासदार माझ्यासोबत होते. आणि त्या बिलावरती चर्चा करण्याचं जर ठरवलं असतं तर माझे जे खासदार आहेत ते येऊन बोलले असते काय बोलायचे असते ते. पण तुम्ही वक्फ बोर्डाची जमीन जर ढापून तुमच्या उद्योगपतींच्या घशात घालणार असाल, जसं तुम्ही आमच्या हिंदू संस्थानांच्या मंदिराच्या जमिनी लाटताय, लुटतायत आणि तुमच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला देत आहात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवाची संस्थानाची मंदिराची जमीन किती राजकारण्यांनी ढापले त्याची यादी काढा. मराठवाड्यामध्ये किती ढापलेली आहे, बीडमध्ये किती केलेली आहे. लावा ना एकदा तो काय प्रश्न आहे तो धसाच लावा. कोणी केले ती जमीन ढापले? बीडमध्ये तर केस सुरू आहे. अरे वक्फ बोर्ड तर बाजूला ठेवा, माझ्या मंदिराची जमीन चोरली जाते आणि त्याच्यावरती तुमचे मित्र येऊन बांधकाम करणार असतील तर आज मी जाहीर करतो, वक्फ असो किंवा हिंदू संस्थान असेल किंवा कोणत्याही धर्माच्या जागा असतील, आम्ही वेळवाकडं काही त्याच्यामध्ये होऊ देणार नाही, अजिबात नाही होऊ देणार. अयोध्येमध्ये तुम्ही जे काही केलं, कार सेवकांनी बलिदान केलं. कोणासाठी केलं? लोढासाठी केलं, अदानीसाठी केलं, रामदेव बाबासाठी केलं, श्री श्री रविशंकरसाठी केलं. कितीतरी लाखो कारसेवक तिकडे गेले, बलिदान झालं त्यांचं, मार खाल्ला, काही अपंग झाले आणि मग राम मंदिर उभं राहिलं. एक तर तुम्ही बांधलं ते सुद्धा गळकं, आमच्या हातामध्ये घंटा. आणि अयोध्येमधली जमीन कोणत्या दराने त्या ट्रस्टने विकत घेतली आणि त्याच्यावरती ती कोणाला दिली ह्याच्यावरती सुद्धा जेपीसी लावा. हा विषय फक्त वक्फ बोर्डचा नाहीये, हा माझ्या मंदिरांचा सुद्धा आहे. आमचे शंकराचार्य जे बोलतात की केदारनाथ मधलं 200-250 किलो सोनं गायब झालं, लावा त्याची सुद्धा चौकशी लावा. त्या तिकडे कोणी चोरला आणि पितळ्याचं कोणी तिकडे मुलामा दिला हे सुद्धा पितळ उघडं पडलंच पाहिजे. पण सगळं चांगलं चाललेलं आहे आणि आता भाजपचं काय खरं नाही, कारण मोदींची गॅरंटी चालत नाही म्हटल्यानंतर तुम्ही उद्धव ठाकरेला जर का अडचणीत आणण्यासाठी हे प्रश्न विचारत असाल तर इथली जनता काही दूधखुळी नाहीये.
की तुम्ही म्हणाल ते ऐकाल. म्हणून माझं म्हणणे की आजच निवडणुका घेऊन दाखवा. तुम्ही आजच घेऊन दाखवा. आणि मग जसं वक्फ बोर्डाचं तुम्ही बिल आणलं, मी आज जाहीर त्यांना प्रश्न विचारतोय. महाराष्ट्रामध्ये तुम्ही समाजामध्ये जी काही आग लावलेली आहात, मराठा, ओबीसी, धनगर, मी तर स्वच्छ भूमिका मांडलेली आहे. मला वाटतं पवार साहेब तुम्ही सुद्धा मांडलेली आहेत, काँग्रेसने सुद्धा मांडलेली आहे. मर्यादा वाढवण्याचा हक्क, अधिकार हा राज्य सरकारला नाही आहे. बिहारने वाढवलेली मर्यादा ही कोर्टाने उडवून लावली. हा अधिकार जो आहे तो फक्त आणि फक्त लोकसभेचा आहे. अन्यथा राष्ट्रपती हे करू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचा अहवाल घेऊन, त्यांचा सल्ला घेऊन आरक्षणाची मर्यादा वाढवू शकतात. बरोबर ना पृथ्वीराजजी? मग मराठा आरक्षणाचं बिल लोकसभेमध्ये आणा, मर्यादा वाढवा, ओबीसीचं आरक्षण तसंच ठेवा, धनगरांना द्या, सगळ्यांना द्या. आज आम्ही सगळे महाविकास आघाडी त्याला पाठिंबा देतो. आणा आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचं बिल आणा. पण आगी लावून ठेवायच्या, धर्माधर्मात आगी, हिंदू मुसलमानमध्ये आगी, हिंदूंमध्ये मराठी अमराठीमध्ये आगी, मराठी माणसामध्ये मराठेतर मध्ये आगी. आणि त्या आगीवरती म्हणजे तुम्ही घरांच्या होळ्या पेटून त्याच्यावर तुमच्या पोळ्या भाजतात. म्हणून आम्ही तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच म्हणतो, एक तर तू तरी राहशील किंवा मी तरी राहील. आणि ही पुढची लढाई जी आहे, बोलण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे. अगदी मुंबईची सुद्धा हालत त्यांनी काय करून ठेवली ती बघा. मला कल्पना आहे इकडे महाराष्ट्रातनं सगळे लोक आलेत, पण मुंबईकर जे आलेत, मुंबईमध्ये बेसुमार जे काय खोदकाम चाललेले, मेट्रो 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 आणि दुसरं बिल्डिंग. मग बातम्या ज्या येतात, धरणं भरली तरी मुंबईकरांची तहान का भागत नाही? कारण तुम्ही खोरून ठेवलंय सगळं. काही ठिकाणी गटाराचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स होतंय. अनेक मुंबईकरांना पोटाचे विकार होत आहेत. कोण जबाबदार? कोण आहे? कोण जबाबदार आहे? कारण मुंबईला यांनी कधी शहर म्हणून बघितलंच नाही. मुंबईकरांना कधी आपलं मानलंच नाही. सोन्याची कोंबडी अंड देणार ही कोंबडी म्हणून जर का मोदी आणि शहा बघत असतील, आणि स्वतः जरी शाकाहारी असले तरी सोन्याचं अंड देणारी कोंबडी जर तुम्ही कापणार असाल, तर मुंबईकर तुमची काय हालत करेल ते त्या निवडणुकीत कळेल, या निवडणुकीत कळेल. म्हणून एकच हात जोडून नम्र विनंती की लोकसभा निवडणूक आपण महाराष्ट्राने देशाला दिशा नक्की दाखवलेली आहे. आता ती दाखवलेली दिशा ही पुढे कायम ठेवण्यासाठी ही निवडणूक आपल्याला जिंकणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. मगाशी नाना तुम्ही नव्हतात, मी बोललो की मुख्यमंत्री कोण होणार. आज काँग्रेसने चेहरा जाहीर करावा, पवार साहेबांनी करावा. मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे. फक्त जागेवरनं मारामाऱ्या करू नका, जागेवरनं मारामाऱ्या करू नका. एखादी जागा वाटपामध्ये काँग्रेसकडे गेली म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादीने काम करायचं नाही असं करायचं नाही. शिवसेनेकडे आली तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसने काम करायचं नाही असं नाही. राष्ट्रवादीला दिली तरी सगळ्यांनी काम केलं पाहिजे, तरी केलं पाहिजे. अरे एकजूट, नुसती वज्रमूठ शब्दात असता कामा नये. वज्रमूठ ही कामात दिसली पाहिजे. आणखीन दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना. होय, मी शिवसेनाच म्हणतो, कारण ते तोतई आहेत, ते चोर आहेत. त्या चोरांच्या हातात मी शिवसेना ठेवणार नाही. भले माझं धनुष्यबाण त्यांनी चोरलं असेल तरी पुन्हा एकदा सांगतो, त्यांच्या बुडाला आग लावण्यासाठी मी मशाल घेतलेली आहे. लोकसभेच्या वेळेला मशालीचा प्रचार करायला जरा वेळ कमी मिळाला. त्याच्यानंतर पवार साहेबांचा सुद्धा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, तरी सुद्धा आपण यश मिळवलं. काँग्रेसच्या नशिबाने काँग्रेसचा हात त्याच्या सोबत आहे. त्याच्यामुळे काँग्रेसचा हात, शिवसेनेची मशाल आणि पवार साहेबांचा तुतारी वाजवणारा मावळा हा गावागावामध्ये पोचवा, घराघरामध्ये पोचवा आणि हातामध्ये मशाल घेऊन यांच्या बुडाला आग लावून विजयाची तुतारी फुंका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद उद्धव साहेब. आपल्या
या मार्गदर्शनानंतर मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर विचार व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब पक्षाचे आदरणीय जयंतराव पाटील यांना विनंती करतोय की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. बस बस, यांना आवरता आवरता अलीकडं आमची पंचायत होती. एकदा वाजायला सुरू झाली की ते थांबत नाही. बस बस, आपल्या सर्वांना आदरस्थानी असणारे आपल्या सर्वांचे आदरणीय नेते शरद पवार साहेब, शिवसेना प्रमुख उद्धवजी, या निमित्ताने उपस्थित असणारे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणजी, या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय खासदार संजय राऊतजी, भाई जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, वर्षाताई गायकवाड, युवा नेते आदित्य ठाकरे, या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे, सुभाष देसाई, नाना पटोले, विनायकराव राऊत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे श्रीयुत रानडे, या ठिकाणी उपस्थित असणारे सागर संसारे, मिलिंद सुर्वे, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या महाविकास आघाडीचा संयुक्त असा या ठिकाणी सभा होते. बऱ्याच दिवसापासून आयोजन करायचं ठरत होतं, पण सरकार निवडणुका कधी घेणार याचा अंदाज येत नव्हता. आणि आता आजच्या निवडणूक आयोगाच्या समोर निवडणूक आयोग जे पत्रकारांच्या समोर सांगणार आहे, तीही माझी माहिती आहे की हरियाणा आणि दुसऱ्या कुठल्या तरी राज्याचीच निवडणूक जाहीर करतील. मी अनेक ठिकाणी सांगतो की महाराष्ट्र सरकार एक घाबरलेलं सरकार आहे. यांना निवडणुकीची भीती आहे. यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला हे घाबरले. आता मागच्या 1.5-2 वर्षात जो कारभार केलेला आहे त्यातून महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे की काय प्रकारचं सरकार यांनी 1.5 वर्षात चालवलं. आणि म्हणून लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने एक मोठा धक्का त्यांना दिलाय. मी अनेक ठिकाणी सांगतो की यांना आता निवडणुका ऑक्टोबरमध्ये घेण्याचं धाडस होणार नाही. म्हणून निवडणूक आयोग, माझी स्वतःची व्यक्तिगत शंका आहे की दिवाळी झाल्यानंतरच हे निवडणुकांना समोर जातील. 15-20 नोव्हेंबरच्या दरम्यानच हे निवडणुका घेतील. त्याच्या आधी यांची निवडणूक घेण्याची ताकद नाही. कारण लोकसभेत फार मोठा धक्का भारताच्या देशातल्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने दिलाय. 400 पारचा नारा करणारे 240 वर थांबले. 240 वर गाडी थांबली त्यावेळी दोघांचे टेकू घेतले आणि एक बिहारचा टेकू आणि एक तिकडा आंध्र प्रदेशचा टेकू, दोघं एवढी पलटी मारण्यात बहाद्दर आहेत की यांचं दिल्लीचं सरकार कधी खाली येईल याचा नेम नाही. 6 महिने का वर्ष एवढाच विषय राहिलेला आहे. आणि म्हणून लाल किल्ल्यावरून भाषण करताना युनिफॉर्म सिव्हिल कोड नाही, सेक्युलर सिव्हिल कोड, सेक्युलर शब्द वापरायला लागायला लागला. याच्यातच तुमची हार आली. तुम्ही 10 वर्षापूर्वीपासून जो टेंबा मिरवला भारतात त्यात सेक्युलर शब्द कधी वापरत नव्हता. पण आता तुमच्या लक्षात आलं भारत तुम्हाला एवढा मोकळा सहजासहजी चालून देणार नाही. आज देशामध्ये काय झालं हा विषय लोकसभेला आपण उत्तर देऊन 31 ठिकाणी भाजपचा पराभव करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेची भावना व्यक्त केलेली आहे. आता 2-2.5 महिन्यानंतर विधानसभा येईल. आज आपण योग्य वेळी सर्व पक्ष एकत्रित आलोय. उद्धवजींनी सांगितलं तसं आपण सगळे एक दिलाने एक मुखानं राहिलो
तर महाराष्ट्रातलं सरकार हे महाविकास आघाडीचं ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्ही काही चिंता करू नका, पण एकमेकाला सहाय्य करणं आणि आपला महाविकास आघाडीचा त्या मतदारसंघातला उमेदवार विजयी कसा होईल हे बघण्यासाठी आपण सगळे आजपासून कामाला लागलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे सरकार कसं चाललंय. सरकारने उद्धवजींनी त्याचा थोडक्या वेळापूर्वी उल्लेख केला. या महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून वेगवेगळ्या देवस्थानाला जमिनी देण्यात आलेल्या होत्या. भारतीय जनता पक्षाच्या जवळच्या 1-2 आमदारांनी या जमिनी लुटल्या, जमिनी काढल्या, आपल्या नावावर केल्या. आपल्या नावावर करताना नजराना भरायचा असतो. वर्ग 2च्या वर्ग 1 करताना जो नजराना भरायचा असतो तो नजराना भरला नाही, 50% नजराना होता. महाराष्ट्राच्या विधानसभेत हा मुद्दा मांडला, त्यावेळी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं, जयंतराव 2 महिन्यात आपण चौकशी पूर्ण करू. 2 महिने नाही, 2 वर्ष होत आली तरी चौकशी काही पूर्ण होत नाही. मी 2 वेळा हा नंतर विधानसभेत विषय काढला. काल परवा 13 तारखेला माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या कॅबिनेटने निर्णय घेतलेला आहे की अशा देवस्थानाच्या जमिनी किंवा वर्ग 2च्या वर्ग 1 करण्यासाठी जो 50% नजराना आहे ती नजराण्याची किंमत कमी केलेली आहे आणि आता 5% नजराना भरून या जमिनी वर्ग 2च्या 1 करा. ह्या जमिनी ऑलरेडी या बहादरांनी विकलेल्या आहेत, त्याच्यावर इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, उभा करणं चालू आहे. बिल्डरांच्या ताब्यात या देवस्थानाच्या जमिनी गेलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाच्या जमिनी लुटण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर जातं. हे मित्रांनो विसरू नका तुम्ही. आणि ते कव्हर करण्यासाठी, त्याच्यावर चादर घालण्यासाठी हा 5%चा निर्णय केलेला आहे. पण लोक कोर्टात जातील, ऑलरेडी कोर्टात आहेत, तक्रारी आहेत, चौकशा आहेत. याच्यासाठी जे यांनी जमिनी लाटणारे होते तेच हा निर्णय व्हावा म्हणून मंत्रालयात जी मीटिंग झाली त्यात बसून त्यांनी हा निर्णय घेण्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं. आणि त्यामुळे सगळाच कारभार हा लुटालुटीचा महाराष्ट्र सरकारचा दिसतोय. हे महत्त्वाचं आहे. 13 ऑगस्टला कॅबिनेटने एक निर्णय घेतला. 6000 किलोमीटरचे रस्ते आता हॅमवर बांधायला मंजुरी दिली. पण हे महामंडळ कुठले महामंडळाचे रस्ते बांधणार आहेत? कुठलं महामंडळ? तर त्याचं नाव आहे महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. महाराष्ट्राच्या विधानसभेत मी हा आरोप केलेला होता. हे महामंडळ आहे ते विधान भवनाच्या इमारतीच्या समोर एक इमारत आहे, तिथं कुठल्या तरी मजल्यावर आहे. एकच माणूस अधिकारी तिथं आहे आणि 2-3 त्याची PA-BA आहेत. त्याच्याशिवाय त्या रस्ते विकास ते जे महामंडळ आहे MSIDC त्याच्याकडे दुसरा कुठला इन्फ्रास्ट्रक्चर नाही. आणि त्याच्याकडे आता 37,000 कोटी रुपयाचे हॅममधून रस्ते बांधायचे त्याची जबाबदारी त्या महामंडळावर देण्याचं काम झालेलं आहे. स्टाफ नाही, इन्फ्रास्ट्रक्चर नाही, फक्त त्या ठिकाणी टक्केवारी घेऊन काम. नांदेडला जाणारा एक रस्ता 11,000 कोटी रुपयाची एस्टिमेट त्यांनीच केलेलं आहे. 11,000 कोटीचे एस्टिमेट आहे. टेंडर जायला लागले 15,000 कोटी रुपयाला. 1 किलोमीटरला खर्च येतोय 83 कोटी रुपये. अरे बापरे, आत्ता म्हणते, आता पुढचं सांगतो. अलिबागचे जयंत पाटील इथं बसले आहेत. तुमची काय मागणी होती का? डायरेक्ट आम्हाला याला वसई विरारला पोचायचंय. तिकडची तर काय मतं तुम्हाला पडली नाहीत. वसई विरारला पोचायला 96 किलोमीटरचा कॉरिडॉर बांधणार आहेत. 20,000 कोटी एस्टिमेटेड कॉस्ट. 26,000 कोटीला टेंडर चाललेलं आहे. 1 किलोमीटरचा खर्च फार नाही, 273 कोटी रुपये. चंद्रावर जायला काहीतरी 3,85,000 किलोमीटरवर चंद्र आहे उद्धवजी. नाना पटोलेंना माहित असेल चंद्र किती लांब आहे ते. त्या ठिकाणी चांद्रयान गेलं आपलं, चांद्रयान 3, फक्त 600 कोटीला. पण जयंत पाटलांच्या वरसेवावरून
भाई ठाकूरच्या गावाला जायला, म्हणजे अलिबाग टू विरार वसईला जायला 3 किलोमीटर जरी तुम्ही गेला तरी 600 कोटी संपले. या राज्यात काय चाललंय? लोकसभेला पाऊस पडला पैशाचा. या महाराष्ट्रातल्या 72 कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्याला तोंड दिलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये 31 पेक्षा जास्त जागा, आमच्या 2-3 जागा थोडेसे उमेदवार इकडे तिकडे झाले असते, सातारची जागा आल्याच जमा आहे अशी. त्या पिपाणीलाच आमचे 37,000 मतं गेली, 35,000ने आमची सीट पडली. सांगण्याचा मुद्दा हा, मुंबईत तर सीट चोरली. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आता ती ईव्हीएम मशीन आहे, त्याच्यावर लक्ष ठेवा. आपण फक्त रस्त्यावर आणि मोर्चात आणि आंदोलनात असतो. ईव्हीएम मशीनचे कोड नंबर जाऊन बघा. चालू आहे प्रोसेस. आता दिवसाला 80, 90, 100 मतं ईव्हीएम मशीन चेक होतात. तुमच्या तिन्ही पक्षाचे आपल्या प्रतिनिधी जाऊन बसले पाहिजेत. त्या ईव्हीएम मशीन जे आहे त्याचे कोड, त्याच्यावरचे नंबर घेतले पाहिजेत. त्याच्यावर जे सील आहे त्याचाही सील व्हेरीफाय केलं पाहिजे. ते वेगळ्या मतदान केंद्रात पाठवतात, त्यावेळी तेच नंबर तिथं उघडले जातात का हे 5 वाजता जाऊन बघितलं पाहिजे. आपण 7 वाजता राजासारखं गेलो तर तोपर्यंत ते सगळं उघडून चालू झालेलं असतं. त्यामुळे 5 वाजता बघितलं पाहिजे आणि तेच मशीन पुन्हा सील करून मतदान गोडाऊनमध्ये जातं का आणि उघडल्यावर तेच नंबरचं तेच मशीन त्या बूथवर असतं का, याचा विजिलन्स सगळ्या पक्षांनी ठेवला पाहिजे. मी आपणा सगळ्यांना खात्रीपूर्वक सांगतो की महाराष्ट्रामध्ये 31 जागांमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं भाजपला नाकारलेलं आहे आणि त्यामुळं ही चांगली गोष्ट झाली. पण सरकार घाबरलं. घाबरलेला माणूस फार डेंजरस असतो. त्यामुळं घाबरलेले सरकार पाहिजे त्या घोषणा आज करते. एवढ्या प्रचंड घोषणा महाराष्ट्रामध्ये चालू आहेत की काही त्याला दाद नाही. काल परवा मी असं ऐकलं की राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मी काय न वाचता आता सही करणार नाही. याचा अर्थ याच्या आधी न वाचता सह्या झाल्या. त्यांचा स्वभाव तसा नव्हता, पण परिस्थितीमुळे अशा गोष्टी होत असतात. म्हणजे आतापर्यंत ज्या घोषणा झालेल्या आहेत त्या हिशेब न करता झालेल्या आहेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या तिजोरीला आता 2-2.5 लाखापेक्षा जास्त मोठी तूट आलेली आहे. आणि तूट आलेली आहे म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक डीपीडीसी मधले पैसे वर्ग करून या जाहीर केलेल्या योजनांना पैसे वर्ग करायचा उद्योग चालू आहे. राज्याचा अर्थ सचिव आता प्रत्येक फाईलवर लिहायला लागलाय, काहीही पाठवू नका, मिळणार नाही, सर्व योजना बंद करा आणि याच ठिकाणी याच योजनेला पैसे देण्याची गरज आहे. आता महाराष्ट्रातल्या सगळ्यांना विचार न करता चालू केलेल्या योजना या विचारी पद्धतीने भविष्यात नेण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, कारण सरकार आपलं येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना माझं आव्हान आहे की तुम्ही काही चिंता करू नका, जे मिळतंय ते घ्या, आमची काही तक्रार नाही. भविष्य काळामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं याच्यापेक्षा अधिक ताकदीनं आम्ही मदत करण्याची भूमिका घेऊ. तुम्ही आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींची चिंता करू नका. महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीचं, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचं सरकार आणण्यासाठी आपण ताकदीनं एकत्रित राहून काम करू. बोलण्यासारखे विषय अनेक आहेत, पण माझ्यानंतर अनेक वक्ते बोलणार आहेत. इतक्या लवकर बोलायची संधी मिळेल असं वाटलं नव्हतं, म्हणून प्रमुखांनी शेवटी बोलायचं असतं असं आमच्या सभेत संकेत आहे. पण पवार साहेब सांगतात आम्हाला की दक्षिणेला अशी पद्धत आहे की प्रमुख असतो तोच आधी बोलतो. त्यामुळे ही नवी प्रथा सुरू झाल्यामुळे अचानकपणाने बोलायची संधी मिळाली. पण पुन्हा एकदा मी सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते शिवसेना आणि काँग्रेसला पूर्ण ताकदीनं सहकार्य करतील आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं काम सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. धन्यवाद जयंत पाटील साहेब. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब आले, त्यांचं मी स्वागत करतो.
उशीर आल्यामुळे तुमचं स्वागत करायला मिळालं नाही म्हणून. आणि यानंतर मी आमंत्रित करतोय माननीय नसीम खान यांना. आजच्या महाविकास आघाडीच्या संयुक्त मेळाव्यामध्ये उपस्थित या राज्याचे सुपुत्र आमचे सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, शिवसेना असली शिवसेनाचे प्रमुख, राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळाचे नेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण, मुंबई काँग्रेसचे अध्यक्षा श्रीमती वर्षाताई गायकवाड, संजयजी राऊत, जयंतराव पाटीलजी, शेकापचे जयंत पाटीलजी, CPI CPM चे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व नेते, आदित्य ठाकरेजी, विनायक राऊतजी, सर्व मंचावर उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व नेते, समोर बसलेले काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि सर्व महाविकास आघाडी पक्षाचे सर्व नेते आणि पदाधिकारी, जयंत पाटील साहेबांनी खरोखर सांगितलं की आज ही नवीन सिस्टम आजची या सभामध्ये सुरू झालेली आहे की जो प्रमुख असतो तो पहिला त्यांनी बॅटिंग केलेली आहे आणि उद्धवजीने संपूर्ण विस्तारपूर्वक मनमोकळेपणून इथे चर्चा केलेली आहे. आपण सर्वांना प्रेरणा देण्याचं काम आम्हाला सर्वांना त्यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीचा जो निर्धार आहे, महाविकास आघाडी ज्या काळात स्थापना झाली त्या काळापासून आजपर्यंत महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते या राज्यामध्ये राज्याच्या विकासासाठी नेहमी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचा प्रतिसाद मागच्या लोकसभाच्या निवडणुकांमध्ये आपण सर्वांना मिळालेला आहे. महाविकास आघाडीचे सर्व जास्तीत जास्त खासदार मुंबई सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहे. जयंतरावजींनी अनेक विषयावर चर्चा केली. राज्यामध्ये होत असलेला वाढत असलेला भ्रष्टाचार, उद्धवजींनी सांगितलं की कसा मुंबईला लुटण्याचं काम चालू आहे. मेट्रो प्रोजेक्टच्या नावाखाली, फ्लायओव्हर ब्रिजच्या नावाखाली, सिमेंटीकरणच्या नावाखाली विविध नवीन योजना आणायचं, त्याची दर वाढवून घ्यायचं, टेंडर काढायचं. म्हणजे आता उद्धवजी हे व्हाईट करप्शन या आपल्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे. व्हाईट करप्शन ज्याला बनतोय आपण, किती दर वाढून द्यायचं कॉन्ट्रॅक्टरला, आणि जे टक्केवारी चालू आहे या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये, या मुंबई आणि महाराष्ट्राला लुटण्याचं काम महायुतीची सरकार करत आहे. पहिला लाडक्या भावांना मदत करण्याचं काम या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीने केलं. आता लोकसभाच्या निवडणुकांमध्ये पायातून खाली बालू सरकल्यामुळे आता लाडकी बहीण त्यांना आठवून आली. 2.5 वर्षामध्ये लाडकी बहीण दिसली नाही त्यांना. 2 महिन्यासाठी 1500 रुपयाच्या माध्यमातून लाडकी बहिणींना आम्ही मदत करू अशी प्रकारची घोषणा सगळीकडे चालू आहे. साहेब, या सर्व योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी 200 कोटी जास्त रुपयाचं ऍडव्हर्टाइजमेंट चालू आहे या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये. आणि तो 200 कोटी रुपये जर या महाराष्ट्राच्या अन्नदाता शेतकऱ्यांना दिला असता तर महाराष्ट्राची शेतकऱ्यांची आत्महत्या थांबली असती, त्यांना ताकद मिळाली असती. खोटे बोलायचं, रेटून बोलायचं ही पद्धत जे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या नेत्यामध्ये आहे.
आता मुंबई आणि महाराष्ट्र जनताने समजलेलं आहे. अनेक विषय आहे आमच्याकडे. आता सध्या मुंबईमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये कुकर घोटाळा सुरू झालेला आहे. कुकर घोटाळा, कुकर स्कीम. प्रत्येक वॉर्डामध्ये 40,000, 50,000 प्रत्येक मतदारसंघामध्ये कुकर महानगरपालिकाच्या माध्यमातून, वस्तू वाटप योजनेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. पैसा जनताच्या टॅक्सच्या रूपाने महानगरपालिकेला जो भेटतोय, त्या पैशातून योजना आणून लोकांना मोफत वाटप करण्याची योजना आणायचं आणि त्याच्यावर स्टिकर महायुतीचे नेते स्वतःची लावून की आम्ही तुम्हाला सप्रेम भेट म्हणून देतोय. आता गेल्या 4 दिवसामध्ये या मुंबई शहरामध्ये इंडियन एक्सप्रेस असो, टाइम्स ऑफ इंडिया असो, अनेक वर्तमानपत्रामध्ये या भ्रष्टाचाराचा पोलखोल सुरू झालेला आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनीबद्दल सांगितलं. देवस्थानाच्या जमिनीचं काय चाललंय ते सुद्धा आपल्या समोर आहेतच. हिंदू धर्मीय देवस्थान असो किंवा मुस्लिम धर्मीय देवस्थान असो, खबरदार 1 फूट जमीनवर जर तुम्ही हात लावला तर महाविकास आघाडी सहन करणार नाही आणि महाराष्ट्र जनता तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. काय चाललंय या राज्यामध्ये, या देशामध्ये, आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. मी जास्ती वेळ घेऊ इच्छित नाही. या मुंबईमध्ये बसलेली महायुतीची जे भ्रष्टाचार सरकार आहे त्याला खेचून बाहेर आणण्यासाठी आपण सगळे सज्ज होऊन पुढच्या निवडणुकांसाठी आपण सगळ्यांनी तयार राहायला पाहिजे. एवढंच सांगून माझा 2 शब्द संपवतोय. शेवटी एक शेर सांगून जातोय की दुआ करो हिम्मत रहे सलामत. दुआ करो हिम्मत रहे सलामत. 100 आंधियों पे ये सारे चिराग भारी हैं. 100 आंधियों पे ये चिराग भारी हैं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी कामगार पक्षाचे मान्य आदरणीय नेते जयंत पाटील, भाई जयंत पाटील हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं. या महाविकास आघाडीच्या मेळाव्याला उपस्थित असलेले या देशाचे नेते आणि महाविकास आघाडीचे मार्गदर्शक पवार साहेब, महाआघाडीला जिवंतपणा आणण्याचं काम ज्यांनी केलं, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, एक कार्यक्षम मुख्यमंत्री आम्ही विधिमंडळामध्ये बघितले. या देशाचे, या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले आणि माझे मित्र बाळासाहेब थोरात. मी पहिल्यांदा उद्धवजींना धन्यवाद देईन. आजच्या या महाविकास आघाडीमध्ये कोण मुख्यमंत्री हे भांडवल करून युतीचे सगळे नेते सतत बोलत असतात. पण उद्धवजींना मी सांगू इच्छितो, मुख्यमंत्री तुम्ही लोक ठरवणार नाही, खालची जनता ठरवणार आहे. खालची जनता ठरवणार आहे आणि त्यामुळे त्याचा प्रश्न नाही आहे. महाविकास आघाडीत मी सुरुवातीला सांगत होतो की 40 जागा आपण आणतो. कोकणाने आम्ही फसवलं. पैशाचा पाऊस समुद्रात आला, समुद्राला मिळालं. बेसावध राहिलो आम्ही. शशिकांत शिंदे आजही खासदार आहे, आजही खासदार आहे. ज्या पद्धतीची लढत त्याने दिली राजाबरोबर, एका हमालाने दिलेली लढत, माथाडी कामगारांतून झालेला एक कार्यकर्ता जी लढत दिली, जी निवडणुकीचा निकाल लागला असं लोक टीव्हीने जाहीर केला आणि त्याच्यामध्ये बदल झाला. माझं एकच म्हणणं आहे, एक एक मत महत्वाचं आहे. मी जास्त मागणी करत नाही उद्धवजी, पण या काही जागांमध्ये आमच्यासारख्या छोट्या पक्षांचा वाटा आहे.
ते 2000 मालेगावची जागा गेलेली होती आणि शेवटच्या ह्याच्यात मालेगाव आपली आली. याच्यामध्ये दिंडोरीची जागा गेलेली आहे, पण तिथे पण आमची प्रागतिकची जवळजवळ 1.5 लाख मतं आहे. मी पवार साहेबांना धन्यवाद देईन. मी अनेक वेळा या पवार साहेबांना भेटलो. या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघाची बारकाईने त्यांनी केलेला अभ्यास आणि त्यामुळे या ठिकाणी झालेली त्यांनी केलेली मेहनत ही महाराष्ट्राची जनता कधी विसरणार नाही. एक ऐतिहासिक अशी कामगिरी पवार साहेबांनी या निवडणुकीमध्ये केलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने एक काम केलेलं आहे. माझी एवढीच विनंती आहे, मी बोलणार नाही जास्त, की उद्याच्या या निवडणुकीमध्ये आमच्यासारख्या छोट्या पक्षांनी जी लोकसभेमध्ये जी कामगिरी केलेली आहे त्याची फक्त आठवण ठेवा, एवढीच मी विनंती करून मी माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील एक जाणत्या अनुभवी अशा खासदार माननीय सुप्रियाजी सुळे आपणाला या ठिकाणी विचार व्यक्त करण्याची विनंती करतो. नमस्कार. आदरणीय पवार साहेब, माननीय उद्धवजी, श्री नाना पटोलेजी, पृथ्वीराज बाबा, श्री संजय राऊत, भाई जयंत पाटील, माननीय जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, वर्षाताई, आदित्य, सुभाष देसाईजी, विनायकरावजी, श्री रानडे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी उद्धवजींचे आणि शिवसेनेच्या सगळ्या सहकारी आणि पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांच्या सगळ्यांच्या कष्टाने आणि प्रयत्नांनी आज हा महाविकास आघाडीचा अतिशय देखणा असा कार्यक्रम इथे सुरू होतोय. आणि जाहीरपणे मी माननीय उद्धवजी, माननीय सोनियाजी, राहुलजी यांचे मनपूर्वक आभार मानते की लोकसभेला पूर्ण ताकदीने आपण सगळ्यांनी जी मदत आम्हाला सगळ्यांना केली, आम्ही सगळे जे निवडून आलो ह्याच्यात प्रत्येक पक्षाचा खूप मोठं योगदान आहे. आणि आज जेव्हा पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो, आज वर्षाताई पहिल्यांदाच निवडून आल्या, त्याच्यामुळे त्यांचं भाग्य की वर्षाताई तुम्ही आमच्या काळात तिथे नव्हता, कारण ह्या बाजूनी कुणाला घोषणा द्यायची फार सवय नव्हती, पण सगळ्यात मोठा आवाज महाविकास आघाडीकडून आज संसदेत असतो तो वर्षाताईंचा असतो आणि जोरात असतो. ही आमच्यासाठी एक खूप कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. याचबरोबर जेव्हा संसदेतलं वातावरण, अनेक वेळा पत्रकार मला विचारतात दिल्ली कशी आहे, म्हणलं दिल्ली में हवा बहुत बदल चुकी है. कारण आम्ही जरी विरोधात असलो तर असे वागतो जणू काय आम्ही सत्तेत आहोत, आणि जे शपथ घेऊन सत्तेत बसलेले आहेत ते हारून मंत्री झाल्यासारखे असे दुःखी असलेले आहेत. त्यामुळे दिल्लीतलं वातावरण खूप बदललेलं आहे. आता आपल्याला महाराष्ट्रामधलं वातावरण बदलायचं आहे, आणि नुसतं वातावरण नाही, सरकार बदलायचं, ही मोठी जबाबदारी आपल्याला सगळ्यांना इथून घ्यायची आहे. उद्धवजींच्या आणि माननीय जयंतरावांच्या भाषणामध्ये पुढची दिशा ही आघाडीची काय असेल, जागा वाटप, ह्या सगळ्याबद्दल त्या दोघांनी आपल्याला मार्गदर्शन केले. मी कार्यकर्त्यांच्या मनातला एक विचार आपल्या सगळ्यांना, आणि आता नानाही आलेले आहेत, मी विनम्र विनंती करीन सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने की तुम्ही जो काय निर्णय, कुणाला जे तिकीट द्यायचं आहे ते द्या, पण लवकरात लवकर ते अनाऊन्समेंट करा, कारण आज प्रचंड उत्सुकता आहे, प्रत्येकाला काम करायचं आहे. सगळ्यांच्या यात्रा सुरू झालेल्या आहेत, यात्रांना अतिशय अपेक्षेपेक्षा जास्त रिस्पॉन्स येतो. आणि मला खरं तर विचाराल तर आपले जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने निवडून आले, मला ज्या दिवशी मी आणि अमोलदादा निवडून आलो, आमच्या सीट काही प्लसमध्ये धरल्या नव्हत्या, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त संघर्षात, आणि माझं म्हणजे त्या सगळ्या भगिनींमध्ये ह्या भगिनीवर सगळ्यात जास्त विशेष प्रेम असल्यामुळे माझ्याकडे सगळ्यांचंच जास्त लक्ष होतं. आणि जेव्हा त्याच्यावर बोलणार आहे मी, पण त्या सगळ्या ज्या पद्धतीने मतदान झालं त्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे आमच्याकडे तर
खासदार, आमदार, कारखाना म्हणजे साखर कारखाना, दूध संघ, सोसायटी, सरपंच, ग्रामपंचायत सगळी गेली होती. काहीच राहिलं नव्हतं. म्हणजे मी आणि अमोलदादा एकामेकाला फोन करून म्हणायचं, आता काय करायचं? ते म्हणले, आता काय करायचं? असं करत करत आम्ही दोघांनी प्रचार केला. पण त्या अडचणीच्या आणि संघर्षाच्या काळात ज्या पद्धतीने उद्धवजी तुमचा आणि काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीने आमच्याबरोबर उभे राहिला आहे, हे आम्ही कधीही विसरणार नाही. आणि आता जेव्हा प्रचाराची वेळ आहे तेव्हा सगळ्या 31 खासदारांच्या वतीने मी आपल्याला शब्द देऊ इच्छिते की कष्टांची परिकाष्ठा तुम्ही आमच्यासाठी जी केली त्याच्यापेक्षा आम्ही 31 खासदार गुंजभर जास्त कष्ट करू, पण जास्तीत जास्त आमदार निवडून आम्ही तुमच्यासाठी निवडून आणू. एकामेकाचा प्रचार करण्यासाठी जे काही आमचा वेळ असेल तो तुमच्यासाठीच आज नंतर आहे. आणि ज्या स्कीम्सबद्दल म्हणजे जयंतरावांना अर्थकारण आपल्यापेक्षा सगळ्यांपेक्षा जास्त कळतं आणि जयंतरावांचंच भाषणाचा धागा घेऊन मी पुढे आपल्याला सांगू इच्छिते की अनेक योजना हे करतील, अजूनही येतील. पण गमतीचा भाग मला असं वाटतं की लोकसभेपर्यंत कुणालाच त्यांची बहीण आठवली नाही. रिझल्ट नंतरच बहिणी आठवायला लागल्या. आणि दुर्दैव एका गोष्टीचं की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कळलंच नाही हो. आणि त्यांनी प्रेम आणि व्यवसायामध्येच गल्लत करायला लागले. प्रेमात व्यवसाय नसतं आणि पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. कारण का व्यवसायात प्रेम करायला गेलं का घाटेगा धंदा होईल. आणि जर प्रेमात पैसे आले तर त्याला नातं म्हणतच नाहीत. त्यामुळे दुर्दैव या महाराष्ट्राच्या सरकारचं की त्यांना व्यवसाय आणि प्रेमातलं अंतरच कळलं नाही. ते बोलताना म्हणतात की एक बहीण गेली तर हरकत नाही, दुसऱ्या बहिणी आणू. 1500 रुपयाला या राज्यातलं नातं विकाऊ नाही हो. हा आमच्या नात्याचा अपमान आहे. निरागस असणारं बहीण भावाचं जे प्रेम असतं त्याला किंमत लावायचं पाप या महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे. आणि त्यातून आमचे 2 वीर बंधू, या राज्यामध्ये बंधुराजांची कमतरता नाही आहे. आणि असे दोघं जण परवा भाषणात असं म्हणाले की आमचं लक्ष आहे कुठली बहीण कुठे मतदान करते. आणि एक जण नाही, दोघं म्हणले कधीतरी पोटातलं हे ओठात येतच आणि सत्य कधीच लपवता येत नाही. आणि त्याच्यामुळे दोघं जण असं म्हणाले की काळजी करू नका, आमचं लक्ष आहे तुमच्यावर. 1500 रुपये आज 3000 नाही, 5 नाही, 10,000 देतील, पण ऑक्टोबरच्या इलेक्शन नंतर मी तुमचाच भाऊ आहे. जसे 10,000 रुपये दिले तसे परत घ्यायची ही ताकद माझ्यामध्ये आहे. आणि दुसरा म्हणतो की मी लिस्ट, आता मला हे माहितीच नव्हतं की महाराष्ट्रामध्ये लिस्ट रिव्ह्यू होणार आहे बहिणींची. म्हणजे पहिलं नातं जोडलं, नंतर मतदान चेक करणार आणि नंतर चेक करणार की नातं आहे का नाही. म्हणजे ह्यांचं कुठलंही नातं प्रेमाचं नाहीच आहे, ते फक्त मताशी जोडलेलं नातं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हणलं की डिसेंबरमध्ये आम्ही बघणार आहे कुठल्या बूथवर किती मतं पडली, त्याप्रमाणे पुढचं आम्हाला पैसे आम्ही देणार आहोत. मला या दोन्ही भावांना विनंती करायची आहे की तुम्ही सगळ्या बहिणींचं नाही, एकाच भगिनीचे पैसे परत घेऊन बघा काय करायचंय. त्यामुळे या सगळ्या यांच्या गलिच्छ राजकारणामध्ये यांच्या गलिच्छ राजकारणांमध्ये नातीपणे आणतील असं आम्हाला वाटलं नव्हतं, पण तेही म्हणजे ते राहिलं होतं तेही त्यांनी पूर्ण केलं. आणि उद्धवजींनी ज्याचा उल्लेख केला, उद्धवजी आपली जी लढाई चालली आहे सुप्रीम कोर्टात, मराठीमध्ये म्हण आहे की शाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. आम्ही तर सगळे सुप्रीम कोर्टाची चढून बसलो आहे, छोटा कोर्ट धरलाच नाही आम्ही. पण मी आवर्जून, आज जितेंद्र आव्हाड इथे आहेत, देशमुख साहेब दिल्लीला येतात, पण मी अनिल परब आणि अनिल देसाईंचा आवर्जून उल्लेख करीन, कारण या सगळ्या लढाईमध्ये ते दोघं आमच्याबरोबर नेहमी सुप्रीम कोर्टात येतात. आता मला काही लोक कधीतरी ट्रेनमध्ये वगैरे भेटतात. मी परवा लातूरला जाताना त्या बाजूचे काही लोक भेटले होते आणि मला म्हणतात कशाला लढता हो, आता झालं ना तुमची तुतारी वाजली, मशालीला यश आलं, आता कशाला लढत बसता. म्हटलं ही लढाई तुतारीची किंवा मशालाच्या यशाची नाही आहे, ही तत्वाची लढाई आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे उद्धवजींचा पक्ष नेला, उद्धवजी हेच बाळासाहेब ठाकरेंचे उत्तराधिकारी आहेत, हे वंदनीय बाळासाहेबांनी हयात असतानाच आपल्याला सांगितलं होतं. त्यामुळे जर तुम्ही उद्धवजींकडूनच त्यांचा पक्ष आणि चिन्ह घेणार असाल तर हे फक्त उद्धवजींचा अपमान नाही आहे, हा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना दुखवण्याचं पाप यांनी केलेलं आहे, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे. आणि आदरणीय पवारसाहेब तर फाउंडर मेंबर आहेत त्याचे, त्यामुळे लोकांना कशाला लढत बसते. म्हटलं आता कसं आहे, सुप्रीम कोर्टात नाही गेलं ना काही दिवसात तर मलाच कसं तरी होतं की आता खूप दिवसात भांडले नाही कुणाशी ती. त्यामुळे हे यश अपयशाची लढाईच नाही आहे, काही नैतिकतेच्या पण लढाया आयुष्यात लढाव्या लागतात. त्यामुळे ही लढाई जी आपण लढतोय, मशाल आणि तुतारीला महाराष्ट्राच्या जनतेने जो आशीर्वाद दिला आहे त्याबद्दल मी मनपूर्वक मायबाप जनतेचे आभार मानते. पण ही लढाई थांबणार नाही. उद्धवजी, तुमची बहीण म्हणून मी तुम्हाला शब्द देते की आम्ही सुप्रीम कोर्टातली ही लढाई जोपर्यंत, मग तुम्हाला तो पक्ष चिन्हाचं काय करायचं ते तुम्ही निर्णय तुम्ही आणि आदरणीय पवारसाहेब करा, पण कितीही कष्ट किंवा लढावं लागलं तरी सुप्रीम कोर्टातली लढाई आम्ही अर्धवट सोडणार नाही. जे हक्काचं आहे ते त्यालाच मिळालं पाहिजे. आणि आज आपल्यावर अन्याय झाला आहे, उद्या ते कुणावरही अन्याय करते. त्याच्यामुळे ही दडपशाही आणि अदृश्य शक्तीला जे वाटतं की मी करीन तीच पूर्व दिशा, हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानेनी चालत नाही. हा देश संविधानानेच चालणार आणि त्याच संविधानाच्या चौकटीत राहून हा देशासाठी आपण सगळे एकत्र लढूया. आणि बरीच भाषणं आहेत त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही, पण आज इथे आल्यानंतर महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ फोडणार असं सकाळपासून बातम्या चालल्या आहेत. आणि जो मनाचा मोठेपणा, उद्धवजींचं मन किती मोठं आहे हे त्यांच्यावर काम करताना फार जवळून आम्ही पाहिलेलं आहे. आणि कोविडच्याही काळामध्ये एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी जी साथ ही सगळ्यांना आपल्याला दिली, याबद्दल महाराष्ट्र हे ऋण मी म्हणणार नाही, पण हे जे प्रेमाचं खरं नातं आहे हे कधीच विसरणार नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही अनेक वर्षे एकत्र काम केल्यामुळे ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं आहे, पण एकत्र काम केलं आहे. त्याच्यात दोघांचेही सहकार्याचं आणि पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. पण सेना ही काही वेगळी आहे असं कधीच आम्हाला वाटलं नाही. जेव्हा आपण एकत्र 2.5 वर्ष काम केलं तेव्हा एक खूप खेळीमेळीच्या वातावरणात, विश्वासाच्या वातावरणात जे महाविकास आघाडीचं काम केलं तेच पुढची 5 वर्ष आपल्याला करायचे आहेत. महाराष्ट्र आपली वाट बघतोय. त्यामुळे आपण सगळ्यांनी पुढचे फक्त 90 दिवस हे जे काही असतील ते सगळं बाजूला ठेवून मी तुमच्या सगळ्यांचे फक्त 90 दिवस मागते. या 90 दिवसात कष्टांची पराकाष्ठा करू, पण महाराष्ट्रातला एक स्वाभिमानी, दिल्लीच्या समोर न झुकणारच सरकार ही आणण्याची नैतिक जबाबदारी आज आपल्यावर आहे. आज आपण आल्यानंतर आमचं सगळ्यांचं जे प्रेमाने स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानते. पुन्हा एकदा आम्हाला सगळ्या खासदारांना जी साथ तुम्ही लोकसभेत दिली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी. वर्षाताई गायकवाड प्रथमच दिल्लीच्या तख्तावर पोचलेला आहात. आपण या ठिकाणी येऊन आपले विचार व्यक्त करावेत. मंचकावर उपस्थित देशाचे आदरणीय नेते आयुष्यमान सन्मान्य शरदचंद्र पवार साहेब, ज्यांच्याबरोबर मला काम करण्याचा योग आला, ज्यांच्या मंत्रिमंडळात मी काम केलं. आणि सुप्रियाताई, तुम्ही खरंच सांगितलं, बरोबर बोललात की ज्यांच्याबरोबर काम करताना असं वाटलंच नाही की आम्ही कधी आघाडीमध्ये नव्हतोच. कारण पहिल्यांदा आम्हाला कळलं की मुख्यमंत्री पण राज्याचा जो आहे तो घरचा सदस्य होऊ शकतो, कुटुंब प्रमुख होऊ शकतो. असे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी, तुमचे मी आभारी आहे कारण तुम्ही मला मतदान पण केलेलं आहे साहेब. या ठिकाणी उपस्थित आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष नाना पटोलेजी, आमचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी, उपस्थित सन्माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, मंचावरती उपस्थित आदरणीय संजय राऊत साहेब, आदरणीय मंत्रिमंडळात ज्यांचं काम केलं, पवार साहेबांचं नाव घेतलं मी सर्वात प्रथम घेतलं, पण ते गोंधळामध्ये लोकांना ऐकायला नाही आलं. असं कसं नाही, मी आयुष्यमान म्हटलं त्यांना, त्यांना आयुष्य मिळावं असं आम्ही त्या ठिकाणी.
आदरणीय सन्माननीय जयंत पाटील साहेबांचं नाव घ्यायला पाहिजे. त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्याबरोबर मी काम केलं आणि त्यांच्याकडून खूप शिकले. दोन्ही जयंत पाटील साहेब. सन्माननीय मंच, खरं तर रावते काका ज्यांच्याकडून मी खूप शिकले, सुभाष देसाई साहेब ज्यांच्याकडून मी खूप शिकले, कारण या सगळ्या मंडळींच्या तालमीमध्ये आम्ही घडलो. त्या सगळ्या आदरणीय मंचाचं त्या ठिकाणी स्वागत करते आणि आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचे आभार मानते सर्वप्रथम. कारण मला माहिती आहे की यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आपण सगळ्यांनी एकत्र जिद्द केली आणि एकत्र काम केलं, एक दिलाने एक मनाने काम केलं, म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं. आणि ज्या वेळेला मी दिल्लीमध्ये भाषण केलं तेव्हा मी तेच सांगितलं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. साहेब, सुप्रियाताईंनी एकदम एक गोष्ट खरी सांगितली की आता केंद्रातलं वातावरण पूर्ण बदललेलं आहे. तिथं आता वातावरण ढगाळ झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आम्ही सत्ताधारी झालेलो आहोत आणि ते विरोधामध्ये असल्यासारखं करतात, भाषण घेऊन पळ काढण्याचा प्रयत्न करतात. पूर्वी मोदी सरकार सांगणारे आजकाल एनडीए सरकार सांगतात. हा खूप फरक आहे साहेब. आणि त्यांनाही माहिती आहे यावेळी ज्या वेळेला बजेट आलं आम्ही बघितलं की ज्या दोन लोकांना खुश करायला पाहिजे त्या दोन लोकांचा वारंवार भाषणात उल्लेख झाला. एक म्हणजे बिहार आणि दुसरं म्हणजे आंध्र प्रदेश. पण आमचे दोन लाल गेले, त्यांचं काय झालं? त्यांनी महाराष्ट्राला काहीच नाही आणलं. साहेब, मी भाषण ऐकत होते. आज महाराष्ट्रामध्ये सगळेजण चर्चा करतायत ती लेक लाडकी या योजनेच्या बाबतीत. लेक बहीण आमची सन्मान्य अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण हे बोलत असताना आम्ही भाषण करायचो त्यावेळेला मी विधानसभेमध्ये बोलले होते की कर्नाटक राज्य असेल, तेलंगणा राज्य असेल, महालक्ष्मी योजना ही न्यायाच्या माध्यमातून पहिल्यांदा आणण्याचं काम जर कोणी केलं तर त्यावेळेला कर्नाटकाच्या आणि तेलंगणाच्या सरकारने केलं. ज्या वेळेला न्याय आम्ही जाहीर केलं त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं त्यांना की आम्ही 8,000 रुपये सांगत होतो की महिन्याला देणार आणि वर्षामध्ये 1,00,000 रुपये देणार. ही आम्ही त्या ठिकाणी न्याय माध्यमातून सांगितलं होतं. मला एक गोष्ट सांगायची, बिलकुल बहिणीचा सन्मान झाला पाहिजे. ताई, तुमची भूमिका मी सुद्धा मानते. बहिणीला पैसे मिळाले पाहिजेत ही सुद्धा आमची भूमिका आहे. पण ज्या तऱ्हेने एक वातावरण निर्मिती झालेली आहे, लोकसभेच्या इलेक्शन नंतर असं कुठेतरी वाटायला लागलंय भाऊ इतके घाबरले. कारण ताई, तुम्ही एक उदाहरण ते केलं की भावाला हरवता येतं बहिणींना. आणि आता असं झाली आहे चर्चा, मी कालच ऐकवत होते, पत्रकार मला विचारत होते, मी बारामतीतून, माझी इच्छा नाहीये ताई, हीच सगळ्यात मोठी बहिणीची ताकद आहे. लहानपणी आम्ही गोष्ट ऐकायचो ताई की एक बहीण गरीब असते, तिला भाऊ घरी बोलवतो आणि तिच्याकडे लक्ष देत नाही. मग तीच बहीण श्रीमंत होते आणि श्रीमंत झाल्यानंतर भाऊ तिला घरी बोलवतो आणि बाजूला बसून तिच्या भोवती पंच पक्वान ठेवतो. ती बहीण खूप दागिने घालून आलेली असते. मग ती बहीण नथ काढते, नथ ठेवते, गळ्यातला हातसिगार काढते, तो ठेवते आणि म्हणते तू मला बोलवलं नाहीस, तू याला बोलवलंयस, तुम्ही बहिणीला बोलवलं नाही, तुम्ही मताला बोलवण्याचं काम करतात. बहिणींचा सन्मान करा, बहिणींचा सन्मान करा. जे लोक स्पष्टपणे बोलतात की तुम्ही आम्हाला मत दिलं नाही तर आम्ही तुमचे पैसे वापस घेऊ, ही कुठली परंपरा आहे? मला सर्वप्रथम एक प्रश्न विचारायचा, हा पैसा आहे कोणाचा? हा कोणाचा पार्टी फंड आहे? नाही, हा महाराष्ट्राच्या जनतेचा, घामाचा, रक्ताचा पैसा आहे जो तुम्हाला टॅक्स रूपाने भेटलेला आहे. आणि तोच पैसा तुम्ही देत आहात आणि तुम्ही धमकावण्याचं काम करतात. मी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बघते साहेब की प्रत्येक जण उठतोय आणि धमकी देतोय. जातीमध्ये तणाव निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. आज साहेब तुम्हाला मी सांगू इच्छिते, जयंत पाटील साहेबांनी एक उदाहरण सांगितलं. साहेब, आज लाडकी लेक योजना आहे, तिला पैसा नाही. संजय गांधी योजनेला 6 महिने पैसे नाही. रेशनच्या दुकानावर महिलांसाठी अन्नधान्य मिळत होतं, ते बंद करण्याचं काम झालेलं आहे. राईट टू एज्युकेशनचे पैसे मिळत होते, ते बंद करण्याचं काम झालेलं आहे. स्कॉलरशिपचे पैसे मिळत होते, ते बंद करण्याचं काम झालेलं आहे. माझं यांना सांगणं आहे, हा पैसा राज्याचा आहे, हा जनतेचा आहे, तो जनतेपर्यंत गेला पाहिजे. दुर्दैवाने मी बघते मुंबईमध्ये जो उल्लेख झाला, 600 रुपयाचा कुकर 2,500 रुपयाला चाललाय. कुठे चाललोय? मोक्याच्या जागा. साहेब, मी तर सातत्याने बोलते, लाडकी बहीण तर आज आली आहे, लाडका मित्र तर 2.5 वर्षापासून सुरू आहे. चालू आहे ना लाडका मित्र? सगळ्या मुंबईच्या मोक्याच्या जागा. मला सांगा साहेब, मुलुंडचं जकात नाका, मुलुंडचं डम्पिंग ग्राउंड, सगळे मिठागरे, काळा चौकी,
मोतीलाल नगर, मुंबईची MSRTCची जमीन, धारावी, कुर्ला, मदर डेअरी, हा वरळी, साहेब अशी सांगा मला. सगळ्या मित्रांना देण्याचं काम चालू आहे आणि ही लढाई आपल्या सगळ्यांना लढण्याचं काम एकत्रपणे करावं. कारण ह्या जमिनी त्यांच्या नाही आहेत, या जमिनी सरकारच्या आहेत आणि त्या मुंबईकरांच्या आहेत आणि मुंबईकरांचा आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. दुर्दैवाने आम्ही बघत चाललोय की मोठ्या प्रमाणामध्ये असं झालंय की 30-30, 40-40, 50-50 कोटी दिले. आपलं सरकार येईल 2 वर्षामधला मुंबई महानगरपालिकेचा श्वेतपत्रिका निघाली पाहिजे, ही या ठिकाणी आपण केलं पाहिजे. येणार 100%, मी पण बोलते 101% सरकार येणार. कारण साहेब लोकांमध्ये माहोल आहे. यांनी किती जरी योजना केल्या, आता तर लाडका फक्त बहीण नाही, लाडका भाऊ पण केलाय. काही दिवसांनी लाडका जिजाजी येईल, लाडका अजून काय काय असेल ना, सगळे येतील. पण सगळे येतील, सर्व करू द्या, पण आपण एक दिलाने, एक मनाने, एकतेने जाऊया आणि महाविकास आघाडीचं सरकार आणूया. हे माझं आव्हान आहे. जनता आपल्या सगळ्यांबरोबर आहे. साहेब वक्फ बोर्डाच्या बिलाला पहिल्यांदा 10 वर्षामध्ये असं झालं की JPC कडे जावं लागलं. ही ताकद आहे आपली, ही ताकद आहे साहेब आपली आणि जनता आज आपल्या बरोबर आहे. माझं तुमच्या मताशी मी सहमत आहे की सगळ्यांनी एकत्रपणे लढलं पाहिजे. या वेळेला मुंबईमध्ये 6 पैकी आपण किती सीटा जिंकलो? 5. आम्ही मुंबईमध्ये 6 पैकी 5 सीटा जिंकलो, 1 सीट चोरली. साहेब महाराष्ट्र आणि मुंबई या वेळेला इतिहास करेल, या वेळेला इतिहास करेल साहेब. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा इतिहास होईल की पहिल्यांदा एवढ्या मेजॉरिटी मध्ये आमदार निवडून येतील आणि ते महाविकास आघाडीचे निवडून येतील, ही या ठिकाणी खात्री व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सन्माननीय बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना मी या ठिकाणी विचार व्यक्त करण्याची विनंती करतो. महाविकास आघाडीच्या आजच्या पदाधिकारी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, आमचे अध्यक्ष काँग्रेसचे नानाभाऊजी पटोले, आता ज्यांच्या भाषणाला चांगलीच धार आली आहे, आमच्या आता लक्षात आलेलं आहे, अशा सन्माननीय खासदार वर्षाताई, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे जयंतरावजी पाटील, खासदार सुप्रियाताई, खासदार संजयजी राऊत, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले नसीम खानजी, सर्व उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि सर्व नेते मंडळी, सर्व व्यासपीठ आणि आपण उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आजची ही सभा 16 तारखेची आता खऱ्या अर्थानं 2 महिने कशी झोडाझोडी करायची याची रंगीत तालीम सुरू झालेली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एक अत्यंत चैतन्य महाराष्ट्रामध्ये दिसतं, एक वेगळं स्वरूप महाराष्ट्रामध्ये दिसतं आहे. आम्ही महाराष्ट्राचा दौरा केला, काही गेलो, प्रचंड गर्दी सभांना आपल्या होते आहे. काँग्रेसच्या सभेला ज्या पद्धतीनं काँग्रेसचा विजय म्हणतात तसा महाविकास आघाडीचा सुद्धा विजयाच्या घोषणा लोक देत आहेत. हे फार महत्वाची गोष्ट आम्हाला पाहायला मिळालेली. खरं एक गोष्ट आहे, या सरकारवर तर आरोप करावा तेवढे थोडेच, परंतु पहिली गोष्ट आपण चांगली केली की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड विजय आपण मिळवला. एक संदेश देशाला देण्याचं सुद्धा काम कोणी केलं असेल तर महाराष्ट्रानं केलेलं आहे. लोकशाहीवर ज्यावेळेस आघात होतो, राज्यघटनेवर ज्यावेळेस आघात होतो, त्यावेळेस आपली जनता कशी पेटून उठते हे दाखवून देण्याचं काम महाराष्ट्रानं केलेलं आहे. हे दिसत आहे की अहंकार, कोणाचा अहंकार झाला असेल कोणाला,
कोणाचा गर्व झाला असेल, घमेंडी कोणी बनलं असेल आणि त्या पद्धतीनं राज्य सत्ता जर वापरणार असतील ते, तर ती घमेंड जिरवण्याची ताकद भारतीय जनतेमध्ये आहे आणि याचं नेतृत्व महाराष्ट्र करत असताना आपण सगळ्यांनी दाखवलेलं आहे. सगळ्या स्वायत्त संस्था तुम्ही गुलाम करून टाकल्या सत्तेच्या. त्यांचा वापर तुम्ही केला, राजकारणाकरता केला. हे जनतेला मान्य नव्हतं. ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने भारतीय जनता पक्ष ज्या प्रकारचा कारभार त्यांचा 10 वर्षात झाला, याला अत्यंत चांगलं उत्तर हे भारतीय जनतेनं दिलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचं कौतुक हे सगळ्यात भारतामध्ये होतंय, हे नाकारता येत नाही. खरं आहे की महाराष्ट्राचा आवाज आता केंद्रामध्ये गेलाय, पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली की नाही मला माहित नाही. जो आवाज केंद्रामध्ये गेलेला आहे आणि पार्लमेंटमध्ये जे प्रतिनिधित्व आपण दिलेलं आहे, सुप्रियाताई तर होत्या त्या आता सगळ्यात सिनियर आहेत, वंदनाताई चव्हाण आहेत, प्रियंकाताई चतुर्वेदी आहेत, त्या सिनियर, आता रजनीताई पाटील आमच्या मराठवाड्याच्या आहे. पण त्याबरोबर आम्ही आणखी वर्षाताईची जोड मुंबईला पाठवलेली आहे, प्रणितीताई शिंदे पाठवलेले आहेत, शोभाताई बच्छाव पाठवले आहे, प्रतिभाताई धानोरकर पाठवले आहे. सगळ्या वाघिणी आहे, तुम्हाला एवढं सांगतो. तिथं वर्षाताईंनी खूप चांगलं सांगितलं. आता तिथं पार्लमेंटमध्ये कळतच नाही की कोण सत्ताधारी आणि कोण विरोधी आहे. त्या सत्ताधाऱ्यावर पूर्णपणे स्वार होण्याचं काम, हवी होण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं दिसतंय. भाषण काय सुंदर पद्धतीने भाषण करतायत, फाडून खातायत ते भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या सरकारला. आपल्याला हे दिसलं की राहुलजींचं पहिलं भाषण जे झालं, अक्षरशः ती किती इंचाची, 56 इंचाची छाती होती काय, आता किती इंचाची वाटायला लागली. कारण आपण सगळे इंडिया आघाडीचे सगळे पाठीशी होते. राहुलजींची जी ताकद आहे इंडिया आघाडी म्हणून सुद्धा, ही ताकद एक वेगळ्या पद्धतीने आता काम करत असताना दिसते आहे पार्लमेंटमध्ये. आपल्या सगळ्यांना एक जबाबदारी आता आहे. लोकसभेमध्ये आपण धडा शिकवला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की अजूनही राज्यघटना आणि लोकशाही, कदाचित आता त्यांना धर्मनिरपेक्ष शब्द आठवायला लागलाय, सेक्युलर शब्द आठवायला लागलाय, इकडून तिकडून सेक्युलर, धर्मनिरपेक्ष असा शब्द वापरायला लागले, लोकशाही म्हणायला लागले. घटना त्यांना नको होती ती घटनेवर आता बोलायला लागले. कारण या देशातल्या लोकांना हे मान्य नाही की घटना कोणी मोडीत असेल, या लोकांना मान्य नाही की लोकशाही कोणी मोडीत असेल, या लोकांना धर्मनिरपेक्ष सुद्धा चांगली कळते, ह्या संस्कृतीचा तो भाग आहे. हे भारतीय जनतेनं दाखवून दिलेलं आहे. धर्माचं जातीचं राजकारण आता चालणार नाही हे सांगणार आहे. अशा पद्धतीचं ज्यावेळेस आपण एक संदेश दिलेला आहे, त्यामुळे हे शब्द आता आठवायला लागले, हे खरं आहे. परंतु तुम्हाला हे सांगतो की अजूनही त्यांची जी खरा जो हेतू आहे तो त्यांचा आहेच, की कशा पद्धतीनं मतं मिळवायचे आणि काही मुठभर लोकांकरता ती सत्ता वापरायची. हा हेतू भारतीय जनता पक्षाचा संपलेला नाही, हे सुद्धा लक्षात ठेवून आपल्याला काम करावं लागणार आहे. घटनावर अजूनही आघात होण्याची भीती आपल्याला आहे, लोकशाहीवर आघात होण्याची भीती आहे, कारण त्यांचा तो उद्देश आहे हे विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला जे काम करायचंय ते आता मी फार चैतन्य पाहतोय महाराष्ट्रामध्ये. लोक आपल्या बरोबर दिसत आहेत, लोकसभेपेक्षा ज्यादा ताकद आपल्याला ते देण्याच्या तयारीत आहे. फक्त आपण कसं व्यवस्थित गेलो याला महत्व राहणार आहे. आपल्याला व्यवस्थित जावं लागणार आहे. कारण याला कारण काय असं आम्ही ज्यावेळेस पाहिलं, ज्यावेळेस अहंकारी सत्ता बुडवायची ती त्यांना, परंतु आता त्यांना हे बेकायदेशीर सरकार जे काम करते आता राज्यावर, हेच बुडवण्याची जबाबदारी जनतेने स्वतः घेतलेली आहे. तुम्हाला या निमित्तानं सांगतो, एकंदर पाहतो आपण ज्या पद्धतीचं गठन राज्य शासनाचं झालं हे बिलकुल मान्य नाही, लोकांना बिलकुल मान्य नाहीये. अजूनही गावापर्यंत, खेड्यापर्यंत, शेवटच्या पारावरच्या माणसापर्यंत 50 खोके एकदम ओके हे पोहोचलेलं आहे, लोक विसरलेले नाहीये. तुम्ही मुंबईकर बरेचसे तुम्हाला माहित नसेल, आमचा बैलाचा पोळा असतो, गमतीनं काहीतरी लिहित असतात, त्या बैलाच्या पोळ्यावर सुद्धा अक्षर लिहिले होते 50 खोके एकदम ओके. आता काय सांगावं तुम्हाला, ही अवस्था आहे. याच्यामध्ये बेकायदेशीर आहे आणि नैतिक दृष्ट्या सुद्धा चुकीच्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने राजकारण केलेलं आहे, हे लोकांना माहिती आहे, जाणवलेलं आहे आणि महाराष्ट्राला ते मान्य नाहीये.
त्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं जाऊन मिळाले राष्ट्रवादीची फोड करून, खरी राष्ट्रवादी खरी शिवसेना हेच हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने जाऊन मिळालेत आणि ती सगळी नामावली तिथं तयार झाली, सगळ्यांच्या चौकशा थांबाव्या म्हणून आणि सत्ता मिळावी म्हणून ते सत्ता लोलुप होऊन गेलेले, ही परिस्थिती बिलकुल महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही. हे सरकार मान्य नाही. हे बेकायदेशीर सरकार हे जनतेचं मत आहे. आपल्याला जावं लागेल, सांगावं लागेल आणि आपल्याला आणखी जनतेबरोबर घ्यावं लागेल. ही जबाबदारी आपल्याला पुढच्या ज्या कालखंडापर्यंत निवडणूक आहे त्यापर्यंत पार पाडण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची सांगेल. या सरकारचा कारभार ज्या पद्धतीने ते बेकायदेशीर आहे तसा बेकायदेशीर कारभार चाललेला आहे. शांतता सुव्यवस्थेचं वाटोळं झालेलं आहे. इथला आमदार एक पोलीस स्टेशनला जातो गोळीबार करतो, असा इतिहास कधी नव्हता. तो आता घडत असताना आपल्या सगळ्यांना दिसतोय. आता घडतोय की एक आमदार जातो पोलीस स्टेशनला गोळीबार करतो. अंमली पदार्थाचा हैदोस चाललेला आहे. धनदांडग्यांचे पोरं लोकांना गाड्या घालायला लागल्याने हे वाचवायला जात आहेत. ही शांतता सुव्यवस्थेची प्रश्न आपल्याला पाहतोय. परवाची एक गोष्ट आहे, बदल्यांमध्ये प्रचंड घोटाळे चाललेले आहेत. प्रचंड पैसा उभा करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. भ्रष्टाचाराचा अतिरेक झालेला आहे आणि ते मंत्रालय त्याचं केंद्र आहे. एका डीसीपीची तुमच्या बदली झाली, मुंबईच्या एका डीसीपीची बदली झाली 13 तारखेला आणि 13 तारखेला सकाळी बदली. दुपारी त्याला सांगितलं का तुझी जागा आहे तिथं तू जाऊन थांब, चलचा. त्याची लगेच कार्यमुक्ती, ते सुद्धा सक्तीनं. आणि पुन्हा काही तासामध्ये ती बदली थांबल्याचा निरोप सुद्धा पुन्हा लगेच पत्र, परत लगेच निरोप. यामध्ये पूर्णपणे आर्थिक घोटाळे चाललेले आपल्याला दिसतात. जमिनीचे जे उद्योग आपण सगळ्यांनी सांगितले, कुर्ल्याची एवढी मोठी बहुमोल जागा जमीन, अरे तुम्ही दिली, त्याचा ठराव काय नेमका जर विचारला, ठराव काय केला तुम्ही नेमका कॅबिनेटमध्ये झाला का, त्याचा ठराव सापडत नाही. एक ओळ आहे फक्त, 4 शब्दाची एक ओळ. त्याचा आधार घेतला. कुर्ल्याची एवढी बहुमोल हजारो कोटीची जमीन घशामध्ये रिडिरेक्नरच्या 25% दरानं घातली. ती परत घेण्याची सुद्धा व्यवस्था नाही का, तुमचं झालं सगळं रिडेव्हलप तर परत, असं काही नाही. हे कायमची दिली. हे कसं चाललेलं आहे. आणि तुम्ही खूप नावं घेतले वर्षाताईंनी, पण वर्षाताई वरळी जी डेअरी आहे आरेची आणि जी बहुमोल जागा आहे ती आता किती महत्वाची जागा आहे, तिच्या बाबतीत सुद्धा गुप्त बैठका सुरू आहेत. कशी ती जिरवायची, कुठं जिरवायची, कशी जिरवायची, त्यातून पैसा कसा उभा करायचा, हे चित्र पूर्णपणे दिसतंय. भ्रष्टाचाराच्या अनेक गोष्टी आपण सांगू शकतो. महागाई प्रचंड वाढलेली आहे. युवकांमध्ये प्रचंड बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याकडे या सरकारचं लक्ष नाही. आणि बहिणा लाडकी नाहीये, यांना सत्ता लाडकी आहे, हेही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवले पाहिजे. आणि या सगळ्या याच्यावर एकच उपाय, सरकार बदलणं. तुम्हाला खरं सांगतो की उद्धवजींचं भाषण आहे सुरुवातीचं, त्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगेल की या सत्तेनं केलेले कामं आणि घोटाळे हे सांगत असताना 2.5 वर्षाचा आमचा कालखंड सुद्धा जाणीवपूर्वक तुम्ही सांगितला पाहिजे की पहिल्या 8